ऑक्टोबराच्या महिन्यात बुजायचे देवस्थान आमच्यामध्ये दिसते आणि उदी करून देवसाची देवस्थान आमकां सोडल्या सायबरीचो आणि सायबरीचो मग आम्ही देवसाचे देवस्थान करून देवसाचे देवस्थान आम्ही उदी जेजू लागली आमकां सोडल्या देवसाचे देवस्थान करून जोडण्याच्या घरांनी शांती देखून खरेपणी हे देवसाचे देवस्थान आमच्या जोडण्याच्या घरांनी आसा आणि देवसाच्या देवस्थानच्या हातयारा उदेशी आम्ही आमची रेग्युलर सगळे समश्या आणि वायटाचे झूज मांडून आम्ही जोईतीवर जाऊन सायबी पाहिजे आमकां शिकली जाय सायबी आमकां सोडल्या खायला हात मोग आसले आमचे सगळे आसा तेच आम्ही जोईतीवर जाऊन आणि खरी पैसे जेजू लागले Vino ti
पुता लागी आमी सोडूच्या सोर्गीची देणी विनोती कोर माये तुझ्या पुता लागी आमी